यावर रामचंद्र की जय आपल्या सर्वांचं आपल्या ओम चैतन्य उपासना केंद्र वावरी रे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे आपण आज संज्ञान सुक्त पाहणार आहोत समाजातील तथा परस्परातील परस्परविरोधी लोकांमधील कुटुंबातील वैर दूर करून मतैक्य होण्यासाठी हे अतिशय उपयुक्त असे सुक्त आहे आपण सर्वांनी हे सुक्त दररोज सकाळी व सायंकाळी एक एक वेळा श्रवण केल्यास आपल्या कुटुंबातील कलह दूर होण्यासाठी समाजातील परस्परातील परस्परविरोधी लोकांमधील वैर दूर करून एकमत होण्यासाठी अतिशय उपयुक्त असं हे संज्ञान सुकतं सम समिद्युअसे वृषनग्ने अग्ने आम हिडस्पदे सतिध्यस्ये स नो वसुन्याभर् स गच्छध्वं स वदध्वं समो मनासि जानतां देवाभागं यता पूर्वे सञ्जाना उपासते समानो मन्त्रः समितिः समानी समानं मनाः सचित्तमेषां समानं मन्त्रमभि समानेन वा समानेन्वा हविषा समानेव आकृति समाना समानावृयाणि वा समानमस्तु यता यतवासुसाहसतिं सं समिध्युवसे वृषणग्ने विषन्यरा यस्पते सतिध्यसे स नो स गच्छध्वंसवदध्वंस वो मनाजानतां देवाभागम्यता पूर्वे सञ्जनाना उपासते समानो मन्त्रः समिते समानि समानं मनः सच्चित्तमेषां समानं मन्त्रमभि वा समाने समानी वा हविषा जह्वह्वी समानी वा कृति समाना हृदयानि वा समानमस्तु मना यथा वा सुसा ॐ संध्युवसे वृषडग्ने विषन्यरा इळस्पते सतिध्यसे सोवसुन्याभ स गच्छध्वंस वदध्वंस मोमणांसि जानता यता पूर्वे सञ्जाना उपासते समानो मन्त्रः समिति समानी समानं मनः सचित्तमेषाम् समानं मन्त्रमपि मन्त्रे वा समाने माविषा जोमि समानी वा कृति समाना हृदियानि वा समानमस्तु यमनायतामह सुसाहतिम् सं समिध्युवसेः वृषन्नग्ने विश्वन्यरा यस्पुते सतिध्यस्ये सो नो वसुन्याभर् स गच्छध्वं सवदध्वं समो मनासि जानतां देवाभागं यथा पूर्वे सञ्जनाना उपासते समानो मन्त्रसमितिः समानी समानं मनः स चित्तमेषा समानमन्त्रमभि मन्त्रे समाने माहविषा समानी वाकृति समाना समानाभ्यानि वा समानमस्तो मनायता वः सुसंहासतिं सं समिध्युवसे वृषनग्ने विषन्यर आरस्पते सतिध्वसे स नो वसज्ञाभर् सगच्छध्वंस जानतां पूर्वे सञ्जनाना उपासते सामन मंत्री सामने सामनम सच्चित सामन मंत्री मंत्रे वी ज्योमी सनी व आकृति सनमस्तुमनायता वुसह सती ओ शाँति शांति शांति आज अपन संज्ञा सुक्त पाच वेळा आवर्तन घेतलेलं आहे हे पाच वेळा आवर्तन आपण सर्वांनी सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा श्रवण करावं निश्चितपणे यामुळे आपले परस्पर लोकांमधील वैरभाव दूर होऊन एकमत होण्यासाठी मदत होते आपला सर्वांना विनंती आहे आपण सर्वांनी आपल्या ओम चैतन्य उपासना केंद्र वावरी रे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा तसेच कमेंट करायला विसरू नका प्रभु सियावर रामचंद्र की जय